हाय, हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ. मी सुषमा. खूप खूप स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आयुष्य जगत असताना अनेक संकटे, संघर्ष, अडचणी, खडतर प्रवास, चांगले वाईट अनुभव, दुःख, वेदना, त्रास सहन करावे लागतात. बऱ्याच वेळी निराशा, हतबल आणि अस्वस्थता व्हायला होते. आयुष्यामध्ये काय करावे, मार्ग कसा शोधावा, काहीच समजत नाही. आयुष्यातील संकटे कशी दूर करावीत, कोणत्याही परिस्थितीत सकारात्मक, आशावादी कसे राहावे लक्षात येत नाही. कधी कधी कळतं पण वळत नाही, अशी सुद्धा परिस्थिती येत असते. अशा वेळी गरज असते ती मन शांत आणि रागावर नियंत्रण ठेवण्याची, तसेच सारासार परिस्थितीचा विचार करून शांतपणे निर्णय घेण्याचे. तुम्हाला माहिती आहे का, करोडो लोकसंख्येच्या या गर्दीत सगळेच कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या अडचणींना सामोरे जात आहेत आणि आयुष्य सरेपर्यंत जाणार आहेत याचा विचार आपण करतच नाही. दुःखात सगळेच विसरून जातो. तर मग अशा वेळी काय करावे, तर सरळ आपले श्रद्धास्थान असलेले आपले दैवत, मग ते कोणतेही असो, त्यांच्या चरणाशी स्वस्थ बसावे किंवा मग डोळे मिटून त्यांचे नाव घ्यावे. बस आपल्याला इतकेच करायचे आहे. आपण सगळेच परमेश्वर, दैवशक्ती आहे हे मानतो. विज्ञान जरी हे मानत नसले तरीही 90% लोक हे देवाचे अस्तित्व मानतात आणि त्यांची सेवा करतात. तर आज मीही त्यांची सेवा करत आहे. तर आज आहे मंगळवार आणि मंगळवारचं माझं रुटीन मी तुम्हाला शेअर करते. तर मी काल सोमवारचं रुटीन दाखवलं होतं आणि त्याच्यामध्ये दाखवलेलं की डायरेक्ट मी दाखवलेलं फुलं लावून पूजा कशी करायची. पण मी आज दाखवणार आहे की आपण पूजेला लावलेली फुलं, देवांना लावलेली फुलं, तर त्या फुलांचं काय करायचं. अन्नपूर्णाची मूर्ती आपण ठेवतो, त्याच्या खाली जे तांदूळ ठेवलेले असतात तर त्या तांदळाचं काय करायचं, कासवाच्या पाण्याचं काय करायचं, शंखाच्या पाण्याचं काय करायचं, तर ते आज दाखवणार आहे. तर हे कासवातलं, शंखातलं आणि जे फुलं ठेवले तर ते पाणी मी एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहे आणि त्याचा वापर मी तुम्हाला पुढे दाखवते. तर आता हे जे कासवाचं पाणी, शंखाचं पाणी एकत्र करून घेते आणि परत आपल्याला हे कासवामध्ये आणि शंखामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. रोजच्या रोज कासवातलं, शंखातलं आणि देवाला ठेवलेलं पाणी हे आपल्याला बदलायचं आहे. नित्यनेमाने आपल्याला ही सेवा करायची आहे किंवा तुम्ही पूजासुद्धा बोलू शकता. तर नित्यनेमाने सेवा करणं म्हणजे काय, आपल्या प्रत्येकाच्या घरात देवघर असते, त्यासाठी विशिष्ट जागा असते आणि घरातील कर्ता पुरुष किंवा मोठी मुले किंवा मग आपण महिला ही सेवा किंवा ही पूजा आपण करतो. तर कोणत्याही देवांना प्रसन्न करून घेण्यासाठी कडक नियम, सोहळे, अटी यांची गरज नसते. फक्त श्रद्धापूर्वक सेवा करावी, याच्याने बरीच अनुमती देणार यात शंकाच नाही. यासोबत आपले कर्म आणि आपली नियती स्वच्छ आणि प्रामाणिक असायला हवी आणि त्याला कष्टाची जोड असेल तर कोणतीही गोष्ट मागण्याआधीच ती पूर्ण होईल. त्यामुळे नेहमी खरे बोलणे आणि आपल्यामध्ये असलेला प्रामाणिकपणा याच्याने मनोभावे केलेली पूजा सार्थक होते. तर आता हे पाणी म्हणजे जे काल आपण देवाला पाणी ठेवलेलं, तर त्या पाण्याचं काय करायचं, तर देवाला जे छोट्या लोट्यामध्ये ठेवलेलं पाणी ते आपण सूर्यदेवाला दाखवून तुळशीला देऊ शकतो किंवा मग तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये किंवा बाल्कनीमध्ये असलेल्या झाडांना तुम्ही देऊ शकता. पण नित्यनेमाने रोज जेव्हा देवाची पूजा करता तेव्हा सूर्यदेवाला नमस्कार करणे हे भरपूर गरजेचं आहे. तर आता परत मी लोटा तो दुसरा ताज्या पाण्याने भरून ठेवला आहे देवासाठी आणि आता देवाला फुलं लावून घेते. तर हे देवघर आहे आणि हे देवांचं घर आहे. तर देवांनाही जसं आपल्याला वाटतं आपण साफसुथरं राहावं, स्वच्छ राहावं, आपलं घर स्वच्छ असावं, तसं देवांनासुद्धा असं वाटत असतं की आपलं घरसुद्धा स्वच्छ, सुशोभित आणि फुलांनी सजलेलं मस्त असं असलं पाहिजे. त्याच्यामुळे नेहमी देवघर स्वच्छ, साफसुथरं असं ठेवायचं आणि फुलं लावायला कधीही विसरायचं नाही. फुलांनी देवघर इतकं सुंदर दिसतं, सुशोभित दिसतं आणि एकदम प्रसन्नता वाटते. तर आता मी अगरबत्ती लावून घेतले. अगरबत्तीसुद्धा लावायची आहे किंवा धूप, तुमच्याकडे काही सुगंधित असेल तर ते तुम्ही लावू शकता. आणि ज्यावेळेस आपण अगरबत्ती किंवा धूप लावतो तर त्यावेळेस घंटी वाजवायला कधीही विसरायचं नाही. नित्यनेमाने रोज घंटी सकाळ संध्याकाळ वाजवावे, त्याच्याने आपल्या घरामध्ये असलेले दोष दूर होतात. तर आता इथे माझी पूजा झालेली आहे आणि फूलसुद्धा देवाला लावलेलं खाली पडलं आहे, म्हणजे मला देवाने प्रसाद दिला आहे, चांगला आशीर्वाद दिला आहे असं मानायला काही हरकत नाही. तर तुम्ही पाहू शकता
आणि इथे मी डाव्या साईडला हा दिवा ठेवते, कारण की मी तेलाचा दिवा नेहमी देवाला लावत असते. तर तेलाचा दिवा डाव्या साईडला ठेवायचा आणि तुपाचा दिवा जर लावत असाल तर तो उजव्या हाताला ठेवायचा असतो. तर आजची माझी मंगळवारची पूजा झालेली आहे. मस्त देवघर वाटते, प्रसन्न वाटते. तर आता हुंबरटा पूजन मला करायचं आहे. आज मी माझ्या देवाची पूजा करून घेतल्या आणि हुंबरटा थोडासा आज वेळ लागणार आहे, कारण की आज आहे मंगळवार. त्याच्यामुळे थोडा टाईम लागेल, कारण की हळदीचं लेपन वगैरे करावं लागतं. त्याच्यामुळे मी आज देवाची पूजा करून घेतली, नंतर मग आता उंबरट्याची पूजा करते. तर आता इथे हळद घेतली आणि थोडंसं चंदनाची पावडर वगैरे असेल तर ते तुम्ही घालू शकता. नुसते हळदीचं लेपन बसत नाही, तर त्याच्यामध्ये थोडीशी चंदनाची पावडर घेऊ शकता. तर आता गुलाबजल थोडंसं घातलं आणि थोडंसं आपलं पाणी घालून हे असं लेपन करायचं आहे. तर हे लेपन मंगळवारी किंवा गुरुवारी किंवा आपले सण असतात, मग त्या सणांना किंवा आपला बड्डे, ॲनिव्हर्सरी, मुलांचा बड्डे, शुभ दिवस असेल त्या दिवशी आपल्याला हे करायचं आहे. तर आता हे लेपन मी करून घेते आणि लेपन करून झाल्यानंतर जसं तुम्हाला हुंबरटा सजवायचा आहे त्यानुसार तुम्ही सजवू शकता. तर आज मी हळद कुंकू लावून तर घेतलंच आणि त्याच्यानंतर हुंबरट्यावरती फुलं ठेवणार आहे. तर फुलांनीसुद्धा छान दिसतं. तर हुंबरट्यावरती फुलंसुद्धा ठेवून झालीत आणि आता छोटीशी रांगोळी काढणार आहे. मला जशी येते तशी मी काढते. एकदम भारी अशा डिझाईन येत नाहीत, एकदम साध्या सोप्या तशाच डिझाईन मी काढते. पण कसेही काढा, घर सुंदर दिसतं रांगोळी काढल्याने. तर आता इथे हे ओम, दोन्ही साईडला 2 ओम काढून घेणार आहे, मध्ये स्वस्तिक आणि एकदम सेंटरला लक्ष्मीचे पावळं काढणार आहे. तुम्हाला जशी काढायची तशी तुम्ही काढू शकता. टाईम नसेल तर एखादी छोटीशी रांगोळी काढायची पण काढायची. आणि हुंबरटा रोज पुजायला मिळत नसेल तर फक्त ओला फडका फिरून हळद कुंकू लावून त्याला नमस्कार करायचा. आणि आता मी काल तुम्हाला दाखवलं होतं दरवाजासमोर, मुख्य दरवाजासमोर दरवाजा सुशोभित दिसण्यासाठी किंवा सुंदर दिसण्यासाठी मी फुलांनी भरलेलं पाण्याचं भांडं ठेवलं होतं. तर आज मी तांब्याचा लोटा घेणार आहे आणि त्याला हळदीचं हे असं गोल गोल राऊंड करून त्याच्यावरती कुंकवाचे टिपके देणार आहे. तांब्या दिसायलाही खूप सुंदर दिसणार आहे आणि त्याच्यामध्ये पाणी भरून हळद कुंकू टाकून किंवा एखादं फूल टाकून तो लोटा आपल्याला दरवाजासमोर ठेवायचा आहे. एकतर सुंदर दिसणार आहे आणि याच्याने घरामध्ये कोणतीही नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. तसेच दुसऱ्या दिवशी या लोट्यातलं पाणी तुम्ही तुमच्या झाडांना घालू शकता. फक्त हे जे आपण देवांना वापरलेलं पाणी बाथरूममध्ये, बेसिनमध्ये न टाकता झाडांना तुम्ही टाकू शकता. तर आता ह्याच्यामध्ये मी हे पाणी भरून घेते आणि त्या पाण्यामध्ये थोडंसं हळद आणि कुंकू घालणार आहे. तर हळद आणि कुंकवाचं महत्त्व मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे सोमवारच्या. आणि हे असं एखादं फूल, हे दिसायलाही सुंदर दिसतं आणि मेन म्हणजे नकारात्मक शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही. या अशा गोष्टी येणाऱ्या पाहुण्यांनी किंवा कोणीही बघितलं तरी त्यांचंही मन प्रसन्न होतं. तर आता रांगोळी काढून झाली, हुंबरट्याला लेपन करून झाले आणि लास्ट स्टेप म्हणजे धूप दाखवून हुंबरट्याला नमस्कार करून घ्यायचा आहे. किंवा तुम्ही अगरबत्ती दाखवत असाल तर ती अगरबत्ती दाखवून मग ती तुळशीत लावायची. तर आता इथे माझी पूजा झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता माझा हुंबरटा असा दिसतो, रांगोळी एकदम मस्त दिसते. तर मुख्य दरवाजा आज माझा असा सुशोभित दिसतोय, तर रोजच दिसतो. तर कालच्यापासून मी तुम्हाला माझे व्हिडिओ हे दाखवते डेली व्लॉगचे. आणि ही आजची छोटीशी रांगोळी. तर मगाशी देवपूजा केली होती आणि देवाला प्रसाद नव्हता दाखवला, तर एक ॲपल मी देवासमोर ठेवलं आहे आणि एकदम शांत वाटतंय. तर आता जी आपण काल देवाला लावलेली सुकलेली फुलं किंवा ते पाणी, तर ते पाणी आपल्याला आपल्या बाल्कनीत किंवा बगीचात असलेल्या झाडांना घालायचं आहे. तर आज मी ही माती एक्स्ट्राची आणून ठेवले, म्हणजे झाडांना कधी कधी घालावी लागते आणि या मातीमध्ये रोजची निघालेली फुलं मी घालून ठेवते. तर नंतर त्या फुलांची मातीच होते आणि ती माती मग आपण आपल्या बाकीच्या कुंड्यांना वापरू शकतो, म्हणजे झाडांना
वापरू शकतो. तर एक चांगल्या प्रकारचं खत होतं. बाहेर न फेकून देता जर असं केलं तर मस्त खत तयार होतं. आणि घरामध्ये सुद्धा ही अशी सुकलेली फुलं ठेवू नये, तर आपण बाहेर कुंड्यांमध्ये ठेवायला काही हरकत नाही. तर या पद्धतीने पूजेची निघालेली फुले कुंड्यांमध्ये घालून त्याच्यामध्ये एखादं झाड लावू शकता किंवा ही माती तुम्ही दुसऱ्या कुंड्यांना झाडांना वापरू शकता. तसेच माता अन्नपूर्णाला वापरलेले तांदूळ हे दुसऱ्या दिवशी आपल्या तांदळांमध्ये वापरू शकता किंवा मग पक्ष्यांना देऊ शकता. तर आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.